हॅलो स्टुडंट्स, एन एस एज्युकेशन या चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये फिगर ऑफ स्पीच बघणार आहोत. तुमच्या जे तुम्हाला हे लिहायला येतं ॲप्रिसिएशन, त्यामध्ये तुम्हाला फिगर ऑफ स्पीच विचारले जातात किंवा तुम्हाला एखादी पोएमची लाईन दिली जाते आणि त्याच्यावरून तुम्हाला ह्या लाईन मध्ये कोणतं फिगर ऑफ स्पीच हे विचारलं जातं. त्यासाठी आपण हा पॉइंट बघतोय. चला तर बघूया. फिगर ऑफ स्पीच मध्ये अशा टाइपचे क्वेश्चन येऊ शकतात तुम्हाला. एक म्हणजे आयडेंटिफाय द फिगर ऑफ स्पीच, म्हणजे या लाईन मधलं तुम्हाला पोएमच्या लाईन दिलेल्या असतील त्याच्यामधलं तुम्हाला फिगर ऑफ स्पीच ओळखायचं असेल. अँड सेकंड आहे फाइंड एन एक्झाम्पल ऑफ फिगर ऑफ स्पीच, म्हणजे तुम्हाला एखादा फिगर ऑफ स्पीच दिले, एक्झाम्पल समजा मेटाफर दिले आणि मेटाफरचं तुम्हाला ह्या पोएम मधून मेटाफरचं एक्झाम्पल शोधून काढा. अशा टाइपचा एक क्वेश्चन आहे. ओके, तर बघा आता फिगर ऑफ स्पीच आपण ह्या तुम्हाला तुमच्या सिलेबस मध्ये जे ते आपण बघणार आहोत. त्यामध्ये फर्स्ट आहे सिमिली आणि सेकंड आहे मेटाफर. या पेजवर आपण जेवढे दोन बघणार आहे. फर्स्ट सिमिली म्हणजे काय, डायरेक्ट कंपॅरिझन, आणि मेटाफर म्हणजे इनडायरेक्ट कंपॅरिझन. आता त्याचं एक्झाम्पल असेल पुढं. कंपॅरिझन म्हणजे दोन थिंग्स मध्ये कंपॅरिझन करणं. आता सिमिली असेल तर सोपं आहे ओळखायला. जर तुम्हाला जी पोएमची लाईन दिली त्याच्यात लाईक किंवा ऍज हे दोन शब्द असतील तर समजायचं सिमिली आहे. ओके, बघा द मॅन फॉट लाईक ए लायन, म्हणजे मॅन फॉट कसं करतं, लाईक ए लायन म्हणजे मॅनचं डायरेक्ट कंपॅरिझन कोणाशी केलंय, लायन सोबत. म्हणून हा इथं झालं फिगर ऑफ स्पीच झालं सिमिली. त्याच्यानंतर मेटाफर. मेटाफर म्हणजे काय बघितलं आपण, इनडायरेक्ट कंपॅरिझन. द मॅन वॉज ए लायन, म्हणजे मॅन कोणासारखं आहे, लायन सारखं, पण हे कसं इनडायरेक्ट कंपॅरिझन केलेलं आहे त्याच्यामुळे झाला हा मेटाफर. त्याच्यानंतर थर्ड फिगर ऑफ स्पीच आहे पर्सोनिफिकेशन. आता यामध्ये बघा ह्युमन क्वालिटीज गिव्हन टू नॉन ह्युमन थिंग, म्हणजे समजा एखादं निर्जीव वस्तू आहे त्याला जर आपण ह्युमन क्वालिटीज दिल्या तर तो फिगर ऑफ स्पीच होतो पर्सोनिफिकेशन. त्याचं एक्झाम्पल आहे द फॅन इज रनिंग. आता माणसं पळतात, फॅन पळतो असं कधी म्हणतो का आपण, पण फॅन इज रनिंग म्हणजे फॅनला आपण काय म्हणतोय की फॅन पळतोय. म्हणजे काय झालं, फॅन ही एक निर्जीव वस्तू झाली, त्याला आपण एक ह्युमन क्वालिटी दिली, तिथं झाला अलंकार पर्सोनिफिकेशन. म्हणजे तेच फिगर ऑफ स्पीच इज पर्सोनिफिकेशन. रनिंग इज अ ह्युमन क्वालिटी गिव्हन टू द नॉन ह्युमन थिंग फॅन. ओके, हे झालं पर्सोनिफिकेशन. त्याच्यानंतर सेकंड एक्झाम्पल आहे द मून इज स्टारिंग. बघा बघा आता पर्सोनिफिकेशन, स्टारिंग इज द ह्युमन सिटी गिव्हन टू अ नॉन ह्युमन थिंग मून. अशा टाइप मधून पर्सोनिफिकेशन. त्याच्यानंतर नेक्स्ट फिगर ऑफ स्पीच आपला हायपरबोल. आता ओव्हर एक्झॅग्रेटेड स्टेटमेंट जर असेल, म्हणजे खूप काय म्हणतात त्याला, अतिशयोक्ती नाही का म्हणत, तसं तशा टाइप मधून. त्याचं एक्झाम्पल आहे शी क्राईड सो मच दॅट रिव्हर दॅट फ्लोईंग. ओके, हायपरबोल अँड ओव्हर एक्झॅग्रेटेड स्टेटमेंट. त्याच्यानंतर आय थॉट 1000 टाइम्स अँड देन टूक द डिसिजन, म्हणजे मी 1000 वेळा विचार केला आणि नंतर डिसिजन घेतला. आपण असं 1000 वेळा कधी विचार नाही करत, त्याच्यामुळं हे खूप काय म्हणतात त्याला, खूप मोठं हे करून सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे त्याला हायपरबोल. त्याच्यानंतर नेक्स्ट फिगर ऑफ स्पीच आहे अलिटरेशन आणि रिपिटेशन, दोन आहेत. अलिटरेशन मध्ये आपण काय म्हणतो की एखादा लेटर रिपीट झाला, आणि जर एखादा वर्ड रिपीट होत असेल तर रिपिटेशन. लेटर रिपीट होत असेल तर अलिटरेशन, वर्ड रिपीट होत असेल तर रिपिटेशन. आता अलिटरेशनचं एक्झाम्पल आहे फोर फुल्स फेल इन अ फाउंटन. अलिटरेशन मध्ये बघा द लेटर एफ इज रिपीटेड फॉर पोएटिक इफेक्ट. आता फोर फुल्स फेल इन अ फाउंटन म्हणजे एफ हा किती वेळा रिपीट झालाय, त्याच्यामुळे इथं होतं अलिटरेशन. त्याच्यानंतर आहे रिपिटेशन मध्ये वर्ड्स रिपीट होतात. बघा आता त्याचं एक्झाम्पल आय कॅरी देम मेन अँड वुमेन. आय कॅरी देम विथ मी व्हेन एव्हर आय गो. मग आय किती वेळा, आय कॅरी देम, आय कॅरी देम रिपीट झालं, वर्ड्स रिपीट झाले म्हणजे इथं झालं रिपिटेशन. त्याच्यानंतर नेक्स्ट फिगर ऑफ स्पीच आहे ओनोमोटोपोइया. आता ओनोमोटोपोइया मध्ये साऊंड रिटन इन वर्ड्स, म्हणजे आपण जो साऊंड काढतो ते वर्ड्स मध्ये लिहिलेले असतात. बघा आता डाऊन सँक द बेल विथ अ गर्डलिंग साऊंड. आता ओनोमोटोपोइया मध्ये बघा गर्गलिंग इज अ साऊंड रिटन इन अ वर्ड्स, म्हणून इथं ओनोमोटोपोइया झाला. त्याच्यानंतर आहे इंट्रोगेशन. त्याच्यामध्ये बघा क्वेश्चन असतो सेंटेन्स मध्ये, म्हणजे तुम्हाला जी पोएमची लाईन दिली त्याच्यामध्ये जर क्वेश्चन असेल तर तिथे होतो इंट्रोगेशन. तर इज एनीबडी हॅपियर बिकॉज यू पास्ड हिज वे. इंट्रोगेशन, द सेंटेन्स एक्सप्रेसेस अ क्वेश्चन.
त्याच्यानंतर नेक्स्ट आहे इन्व्हर्जन. द वर्ड्स आर नॉट अरेंज इन अ प्रॉपर ग्रॅमॅटिकल ऑर्डर. ग्रॅमॅटिकल ऑर्डर मध्ये जर वर्ड्स अरेंज नसतील, म्हणजे तुम्हाला काय म्हणतात व्याकरणात नीट व्याकरणात वर्ड्स अरेंज नसतील, तर तिथं होतो इन्व्हर्जन. त्याचं एक्झाम्पल आहे ऑन द डेक द रोवर टेक्स हिज स्टँड. ओके, म्हणजे इथं कसं पण वाक्य अरेंज केलेलं आहे त्याच्यामुळे इथं होतं इन्व्हर्जन. तर एवढेच फिगर ऑफ स्पीच तुमच्या ह्याचं सॉरी त्याचं एक्झाम्पल बघा. वर्ड्स आर नॉट अरेंज इन अ प्रॉपर ग्रॅमॅटिकल ऑर्डर. त्याच्यानंतर हे एक्सक्लेमेशन आणि अपॉस्ट्रोफी. हे फिगर ऑफ स्पीच तुमच्या ह्याच्यात नाही आहेत सिलेबस मध्ये, पण तुम्हाला एक नॉलेज म्हणून इथे दिलेले आहेत. ओके, एक्सक्लेमेशन म्हणजे काय असतं, एक्सप्रेशन प्लस एक्सक्लेमेटरी मार्क असतं. आणि अपॉस्ट्रोफी मध्ये एक्सप्रेशन प्लस समबडी प्लस एक्सक्लेमेटरी मार्क असतात. त्याचं एक्झाम्पल आहे दिस इज अ वंडरफुल पॅलेस. त्याच्यानंतर एक्सक्लेमेटरी मार्क. मग हा हे झालं एक्सक्लेमेशन. आणि अपॉस्ट्रोफी मध्ये बघा ओ गॉड, म्हणजे इथं समबडी म्हणजे एखाद्या व्यक्तीचं नाव आलंय नंतर अपॉस्ट्रोफी आलं तर ते सॉरी नंतर एक्सक्लेमेटरी मार्क आलं तर अपॉस्ट्रोफी हा अलंकार होतो, म्हणजे हाच फिगर ऑफ स्पीच होतो. जर तुम्हाला हे फिगर ऑफ स्पीच समजलं असतील तर व्हिडिओला लाईक करा. असंच नवनवीन व्हिडिओज मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा. Thanks for watching this video.